त्यावेळेस आहे ना केळी पिकून गेलेली आणि आम्हाला माहीतच नाही. विचारशक्ती असते ना ती सगळ्यात पॉवरफुल असते. जाऊ शकत नाही नेहमी नेहमी मार्केटमध्ये. जाण्या येण्याचा खर्च खूप असतो. खूप आहे ना युजफुल आहे ही जाळी. डीमार्टमधनं आणलेली झालं म्हणजे घावणे कसे बरोबर होत नाहीत. त्या साईडने मग पान हे करून गेले 3-4 दिवस झाले ना आम्ही रोज ती केळी ना चेक करतो पिकले का. कारण मागच्या वेळेस आहे ना केळी पिकून गेलेली आणि आम्हाला माहीतच नाही असं झालं होतं. त्याच्यामुळे जरा लक्ष देऊन करतोय आता. तो ते बघ खाली आलं ते बघ नुसतं ते केळफूल खाली आलेलं तिथे हे लावायला लागेल आपल्याला. तेव्हा तिकडचं ते हा नवीनवालं ते दिसतंय खाली आलेलं त्याला ते टेका लावायला लागणार आहे. हां आणि वातावरण बघा मस्त असं धुकं सगळीकडे पसरलेलं आहे. म्हणजे जवळजवळ अर्धा तास झाला आम्ही ना इथे अंगणामध्ये बसलेलो आहे. पुढच्या गप्पा गोष्टी आमच्या चाललेल्या आहेत. आणि जोडीला भाग्या शेरू ह्यांची पण भरपूर मस्ती. म्हटलं चला आजच्या व्लॉगला म्हटलं सुरुवात करूया. आज सुट्टीचा वार आहे म्हणजे रविवार आहे आज. त्याच्यामुळे सगळं निवांत म्हणजे आमचा पण रविवार आहे आज. भाग्या चहा वगैरे पिऊन झाला आणि म्हटलं चला आता सुरुवात करूया आपल्या घरच्या कामाला. ए शेरुडी ए वाघुडी काय ते आहे तिथे धरलंय. सकाळी सकाळी इतकं प्रसन्न वाटतं ना. म्हणजे हल्ली 4-5 दिवस झाले ना सकाळ झाले का आम्ही इथे पुढच्या अंगणात येऊन बसतो. थोडासा वेळ इथे घालवतो चहा वगैरे पिऊन आणि मग सुरुवात आपलं दिनक्रम. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर कुणाल जेव्हा मला म्हणतात की चल आपण जाऊया बाहेर फिरायला म्हणजे नको माझ्या घरात म्हटलं काम सगळं राहील. आणि काय होतं आपण फिरत लांब जातो आणि आल्यावर मग थकायला होतं पाय मग दुखायला लागतात आणि मग कामाचंही राहून जातं. हे बघायचे डान्स वाघ्या शेरू जाम मस्ती करून झाले तर बघ. कुणाल चालला आपल्या ड्युटीला. काय कुणाल रान साफ करायला निघालाय कुणाल. आणि इकडचं करतोय. चला माझी ना चूल लिपायचे. आज आम्ही चूल अजून पेटवली नाही. त्यांना म्हटलं थांबा जरा चूल लिपायचे कारण हे सकाळी जाऊन चूल पेटवतात आणि माझी लिपायची राहून जाते. वरती सगळं ना जरा मातीवर सगळं निघाले तिकडे व्यवस्थित करते आणि मग. तू असा बोललास ना की मी म्हातारा झालो मला असं होते माझून त्रास. मनाने नेहमी ताजतवाने राहायचं. म्हातारा झालो तर चालेल मनाने म्हातारे नाही व्हायचं. तसं नाही. मनाची काय म्हणूया विचारशक्ती असते ना ती सगळ्यात पॉवरफुल असते. आपण मनाने विचार केला की नाही मी आता माझं हे दुखतंय ते दुखतंय मग ते अजून जास्त दुखतं. मी मनाने आता विचार केला मी 50 वर्ष झालो तर मी म्हातारा झालो माझ्या अर्ध वर्षी झाला थोडं चालतंय. मग मनाने काय विचार करता मी आय एम स्ट्रॉंग मॅन जवान है अभी तो मैं जवान हूं. बरोबर धुकं बघ किती पसरलंच आहे इकडं बघ. हे बघा आता धुकं पसरत चाललंय सगळीकडं. चला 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 कामाला सुरुवात करूया. माझ्या लेकाने सुरुवात केला बघा. काय मग कुणाल वांग्याची रोपं काल काढून टाकले आज काढू नको. तिथे ना वांग्याची रोपं लावलेली त्याला काय अजून काय समजत नाही ना कुठलं काय आहे ते तरी ती पण काढून टाकली. मग ती रोपं छोटी होती म्हटलं जाऊ दे आता त्याला माहीत नाही तर काय करणार. ती हळदीची रोपं आहेत ना ती मोठी मोठी पानं आहेत ना ती. आणि कुठं पसरला धुका सगळीकडे सांगते काय तेच तर बोलते. तुम्हाला मी दाखवते थोडंसं. ए वाग्या मस्ती नाही करायची. आपण नेहमीच धुकं दाखवतो पण चला आज परत दाखवते. हे काही असं मग अशी काय पसरलेलं नव्हतं आता पसरले. तर माझे फुलं पण काढायचे राहिलेत बघा. गप्पांच्या ह्याच्यामध्ये फुलं जमवायची राहिलेत पारिजातकाची. ही बघा डोंगर कसा वाटतो डोंगरावरून बघितलं आपलं घर धुक्यात वाटेल समजलं. काय आम्ही गेल्या वर्षी डोंगरामध्ये गेलो होतो नाही भाजी जमा करायला तेव्हा आपलं घर बघितलं किती सुंदर दिसत होते. हे बघा पारिजातक
गेल्या वर्षी आपण काटलं जमलं नाही, गेलेलो डोंगरावर तेव्हा भोप्या पण होता. दोनदा गेलेलो. हा मग तीनदा गेलेलो. लय वेळा गेलेलो. आणि तेव्हा वरून आपण बघितलं गाडी बिडी सगळी दिसत होतं, किती छान दिसत होतं. 2-3 वेळा गेलो. हा मग तेच. माझी बायको मनाने पण हाताने झाली पण हा गमते लगेच. पण आपल्या दारात होती काटलं, मग कशाला डोंगरात जायचं उगाच. डोंगरात फिरायचं असतं. हा प्राण्यांची वगैरे भीती. भिवून काय राहायचं. माहिती की जिथे चला हे पकडा, मला फुलं काढू दे. टोपली घे. टोपली कशाला, माझ्या हात आहे बरोबर, हातात राहतात. त्यांना तांदूळ टाकायला पाहिजे, तांदूळ टाकायचे राहिलेत ना. टाकते आता. काय तुमचं काय काय तुमचं आता मगाशी बाहेर फिरून बिरून झाले, आता परत काय. त्याच्यात एकाला सोड. कोणाला सोडू, वाघ्याला सोडू. कोणाला पण सोड एकाला. वाघ्याला सोडते. चलो वाघ्या, चल तुझा राऊंड चालू झालेला आहे फिरायचा. बाबा बोलतो वाघ्याला सोड. वाघ्या पण आमच्या गुड बॉय झाला, आता जास्त जात नाही. हा थांब बाबू थांब. म्हणजे बाहेर जरी गेला ना तरी पण एक 5-10 मिनिटामध्ये तो परत घरामध्ये येतो. थांब वाघ्या, 1 मिनिट मी त्याला जरा सोडते. मग तू ओरडत राहील. हां आता काय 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 हा बघा, हा बघा पडशे. काय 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 आलं, काय आलं. जा खेळता, जा खेळता. भूक लागली, भूक लागली. हां चल तुमचं खायचं बघते. चला तर तिकडे बाबाकडे, दादाकडे जा. तेव्हा दादाने तर बाबा काम करत जा. चला जोरशोरमध्ये. हां तुला थोड्या वेळाने सोडणार शेरू, तुला थोड्या वेळाने सोडणार. हा तू पण गुड बॉय आहे, तू पण गुड बॉय आहे. ह्याला फिरून येऊ दे मग तुला सोडते. हा काय करूया, तुळशी काढायच्या इकडच्या. हा थोडंसं काढून दुसरीकडे लावूया ना, असं बोलते मी. हा दुसरीकडे म्हणजे कुठे लावणार. इथं आड्याच्या बाजून लावून टाकूया. हा आडा आहे ना, साईडने लावून टाकूया. तुळशी लावलं चांगलं असतं. जंगल साफ कर पहिला, सगळा झाला की मला. तर कुणालची आंघोळ करून झालेली आहे आणि इथे मी ब्रेड घेतले शेकायला. अंडा ब्रेड करायचं होतं पण फ्रीजमध्ये बघितलं तर अंडा एकच आहे. त्याशी कुणालच्या बाबाने भुर्जी बनवलेली, त्याच्यामुळे अंडी संपलेली. म्हटलं कुणाला पुरतं एक होईल, चीज पण आहे. तर हे ब्रेड आहे ना आता मी शेकून घेते घी वगैरे लावून. मग चहा बघा आहे, चहासोबत आम्ही दोघंजण खाऊ आणि कुणाला अंडा ब्रेड आहे. हे काय झालं ते बघा दोघंजण, ते बघा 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 त्यांची मस्ती. हा दोघंजण आत्ता फिरून वगैरे आलेत बाहेर, असं त्यांचं असतं. हा दोघं राम श्याम लबाड एवढे केक काटतात ना दोघंजण. मी किचनमध्ये माझा नाश्ता चालू आहे ना. हा त्यांच्या नाकातनं मला वाटतं वास गेला असेल ना, घीचा वगैरे बघा वास येतो ना. त्यांना असं वाटतं की आम्ही खातोय घरामध्ये बसून आणि आम्हाला कोण देत नाही. हे बघा त्यांचे बाऊल बघा, खाऊन झालेलं आहे त्यांचं. काय नाटक आहे दोघांचं. वाघ्या कोण ओरडतं मोठ्या मोठ्याने, नुसते मोठ्या मोठ्याने केक कटतात. बोला मार हवा काठी घेऊ. हां आता कसे शरीफ बनलेत बघ. वाघ्या बघा कसा हसतोय. हां वाघ्या बघा कसा हसतोय. तुला तर फटकाच देणार आहे मी. शेरू कोण ओरडत होतं, कोण ओरडत होतं मगाशी. हां जरा 5 मिनिटं थांबायचं. आता बाबा आंघोळीला गेलाय, बाबा आंघोळीला गेलाय, मग सोडणार तुम्हाला. अजून आम्ही खायला काय घेतलेलं नाही नाश्ता. हां बसा खाली, बसा खाली, सोडते. लब्बाड. हा बघा हा वाघ्या तर बघा ना कसा, अजिबात होऊ नये का चू नये. हा ऊन बघ काय पडले बाहेर. वाघ्या तर इकडे उन्हात ना, तर घरात ये. तर बाहेर ऊन खूप आहे इकडे, तर ये बेटे ये बाहेर जाऊ नको आता. पाणी पी. इकडे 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 पाणी बघ गरम आहे, गरम आहे ना. काय मी आता खोललेलं काय उचलू, कसला स्प्रे. हा मला सगळं झाकलेलं आहे. ते मध्ये काय होतं कॅमेऱ्याना त्रास देतात. म्हणजे कॅमेरा म्हणजे ती बारीक बारीक बघा पाखरं असतात ना, ते बाहेर जातील का स्प्रे करून जातील. चला जेवणाचं चाललंय आता. इथे कुकर बघा लावून घेतलाय डाळ भाताचा. आमच्याकडे डाळ आहे ना म्हणजे लागतेच, आवडते कुणालच्या बाबांना. आणि हे बघा हे आज घावणे करणार आहे, त्याच्यामुळे पीठ आहे ना सकाळी मी भिजत घातलं. हे
हे बघा, हे असं पाणीवर येतं, पीठ जाऊन तळायला बसतं. जरा भिजवलं का घावणे जरा चांगले मग होतात, मग फुलतं ना पीठ. आणि हे आहे चिकन, ह्याच्यामध्ये ते मॅरिनेशन करून ठेवलं होतं ते बाजला करा. वाटप मी सगळं रेडी करून ठेवलं आहे मी कालच, म्हणून करा आता. स्प्रे करता येतं, कुठे आहे ते? बस झालं, गेल्या त्या. येतील का परत? खूप त्या पाखरांचा त्रास. चला आता काय, आता हे मला चिकन आहे ना फोडणीला घालून घेते. हे ना हे बनवणार आहे कधी? बर्थडेच्या दिवसासाठी आणले, तुमच्या बर्थडेसाठी आणले मला खायला. तेव्हा नको झालं ना सगळं, ते बाहेरचं खाऊन खाऊन हे झालं होतं. कुणाला विचार हवं असेल तर दे त्याला बनवून. मग ते लेग पीसचं असतं ना ते फ्राय करून कुणाला, पण खूप जास्त हे वाटते. एकच पीस आहे, एक राहू दे, ते चिकनमध्ये टाकता येईल. चला पटाट बादला, मला पटकन फोडणीला घालून दे. घावण्या चुलीवरती करणार आहे मी, ऐकलं का, बसून बसून. मग कर चुलीवर, तुला जे करायचं ते कर. चलो सुरुवात करूया. बाबू तुला पाहिजे फ्राय करून? त्याला विचार तुला फ्राय करून हवाय? लेग पीस हवाय फ्राय करून? ते जाळीवर ठेवून करतो ना बाबा, तसं हवंय का? 2 पीस आहे, 2 पीस मधला एक हा एक सांगते ना करायला, आणि 1 पीस तुकडे करा सांगते बाबाला. कॅमेरा का ब्लर दिसतो इथे? गावी माहिती काय होतं, आणून ठेवावं लागतं कारण लांब असतो मार्केट, त्याच्यामुळे आपण जाऊ शकत नाही नेहमी मार्केटमध्ये. जाण्या येण्याचा खर्च खूप असतो, त्याच्यामुळे जेव्हा वाघ्या शेरूचं आणलं जातं ना चिकन, त्यावेळेस मग आम्हाला पण हवं असेल तर त्यात थोडंसं एक्स्ट्रा आणतो आम्ही, आणि मग असं मॅरिनेशन करून ठेवतो. चलो आता चूल पेटवलं. इथे कुणालची फेवरेट डिश बनते. एकच लेग पीस आहे. कुणाल पण आहे बघा, जाळी बी घेऊन तयार आहे, तर जाळीवरती शेकणार आहे. कड्याक्याचं ऊन पडलंय, कड्याक्याचं. नाही ती तशीच आहे ती, बघू दे. नाही पण चांगलं आहे. हा मग ही खूप आहे ना, युजफुल आहे ही जाळी. डीमार्टमधनं आणलेली मी, रत्नागिरीला गेली ना त्या. मस्त एकदम, खूप म्हणजे वापरतो आम्ही. म्हणजे काय फ्राय वगैरे करत असेल ना, नॉनव्हेजचा जर उपयोग पडते की. तुटली नाही, मजबूत आहे एकदम, ती चांगली आहे. हा दे ते पटकन. काय 5 मिनिटाचं काम आहे ते, कुणालचे बाबा करतायत. आणि नंतर मग त्यांचं झालं का मग घावणे करायला घेणार. तर हे बघा इथे मी घावणे करायला घेतलेत, पण पीठ बघा, आपण ते चक्कीमध्ये बघा पीठ दळलेलं तुम्हाला मी दाखवलं होतं, जरा जाड झालं. म्हणजे घावणे कसे बरोबर होत नाहीत, त्याच्यामुळे तसे जाड जाड बघा टाकलेत, पोळ्यांसारखे. पीठ काय होतंय, जाड थर आहे ना, खाली तर पाणी वर राहतं असं टाकायला गेलं का, त्याच्यामुळे अशा पद्धतीने होत आहेत, चांगले होत आहेत. चालेल ना? हे 2 असे इथे बनवले, तुम्हाला दाखवते. म्हणजे व्यवस्थित बिड्याच्या तव्यावर कसे व्यवस्थित निघतात, पण घावणे कशी पातळ असतात ना, तशी पातळ होत नाही. ते पीठ सगळं गोळा होते, त्याच्यामुळे असे जाड जाड आता पोळ्यांसारखे घालते. हे बघा निघतात छान. घावण्याचा ढाव फसला, पण हे चांगले येतात ना डोशासारखे. हे बघा मस्त निघतात एकदम पटापट. म्हणजे जसे आपण डोसे बनवतो ना त्या पद्धतीने मी आता केले. तर पीठ जाड झाल्यामुळे जरा प्रॉब्लेम झाला. हे बघा छान असे होतात तयार. जरा 2 बाजून शेकून घेते. आणि इथे दोघांनी सुरुवात केली आहे, त्यांना म्हटलं तुम्ही घ्या जेवायला, कारण जरा हे होईपर्यंत वेळ जाणार. भाग्या शेरू जेवून झाले आहेत, कुणालची पण तयारी. कुणाल हे बघ, हे बघा हे कुणालचं स्पेशल थाट. मला कांदे, मला पोळ्या देऊ. हे बघा हे असं जेवण. पुन्हा हे नाही घेतलं तू? हे वाढून घे साईडला, ते डायरेक्ट केळीच्या पाण्यात घेतील. हे हे घे, हे जरा नरम आहे, तुला नरम हवं असेल तर घावण्यासारखे. हे जाडे बनवलेत ते बाबासाठी असे. बाबाला दे 2-3. चवीला एकदम सेमच आहे, फक्त एवढंच की जरा आकार थोडासा हे देव. अजून एक नंतर घेशील, मी घेतो. घे. कसं झालंय सगळं सांगा. बाबांनी बनवली स्पेशल डिश, खाऊन बघ. शेरू बघ ना आतमध्ये जाऊन बसला आज इमानदारीने. गरमी होते, बाकी काय नाही. म्हणून ना. छान झाले.
देऊ हा गरम. लय गरमी आहे, खाल्ला असता गरम. चला. शनिवारी 7 तारखेला मी व्हिडिओ अपलोड केला होता माझ्या वाढदिवसाचा आणि इतक्या कमेंट तुम्हा सर्वांच्या, बाप रे, म्हणजे भरपूर शुभेच्छा आणि भरपूर अशा आशीर्वाद. म्हणजे म्हणतात ना, आयुष्यात पहिल्यांदा इतक्या शुभेच्छा आणि आशीर्वाद मिळाल्यामुळे म्हणजे मन अगदी ना भरून आलं होतं. लहान असताना कधी वाढदिवस साजरे झालेच नाही. म्हणजे लग्न झालं आणि त्याच्यानंतर कुणालच्या बाबांनी वाढदिवस साजरा करण्याची म्हणजे सुरुवात केली त्यांनी आणि करतात ते, त्यांना जसं जमेल त्यांच्या पद्धतीने ते करतात आणि मला पण आवडतं. खूप असा आनंद होतो या गोष्टीचा मला. आणि ह्यावर्षी तुम्हा सर्वांची भर पडली, म्हणजे तुमचे आशीर्वाद, तुमच्या खूप साऱ्या शुभेच्छा, म्हणजे त्या कमेंट वाचून आहे ना मला इतकं भरून आलं होतं ना. म्हणजे आत्ता पण मी तुमच्याशी बोलते, आता 2 दिवस होऊन गेले या गोष्टीला, पण तरी पण इतकं मला प्रसन्न वाटतंय आणि डोळेसुद्धा माझे ना भरून येतात. खूप धन्यवाद मानते मी तुम्हा सर्वांचे. दिसतंय आता बरोबर पू सांग. ही बघा शेरूची ना आंघोळ झाली आता संध्याकाळच्या वेळी. गरमी होते ना आता, म्हणून त्याला आता आंघोळ घातली. कडुनिंबाचा पाला टाकून पाणी गरम केलं होतं आणि त्याने त्याला आंघोळ घातली. वाघ्या पळायला खेळायला गेलाय तर गायब झालाय. म्हणजे इथे जवळपास आहे, त्याला हाका मारतो पण तो येत नाहीये. मला वाटतं त्याने बघितलं असेल शेरूला आंघोळ घालताना, त्याच्यामुळे तो गायब झालेला आहे. आणि आता पाणी भरायचं काम चालू आहे. अर्ध पाणी झालंय भरून आणि अर्ध बाकी आहे. बघा पूर्ण भिजायला झालं ते पाणी भरताना, त्याच्यामुळे अजिबात पाणी नव्हतं घरामध्ये. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.